हाय फ्रेंड्स, फूड अँड सफर या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे। आज मी तुम्हाला दाखवणार आहे एग्ज चिली। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। एग चिली त्यासाठी लागणारे साहित्य आहे। मी इथे 4 अंडी उकडून घेतलेली आहेत, तिखा लाल मसाला, ओली कोथिंबीर, आलं लसूण ओली मिरचीची पेस्ट केलेली आहे, 2 ते 3 बारीक कापून कांदे घेतले व 2 ते 3 मीडियम आकाराचे टोमॅटो बारीक कापून घेतलेले आहेत, शिमला मिरची 2 घेतलेत उभे चिरून, कॉर्नफ्लॉवरचं पीठ, ग्रीन चिली सॉस, सोया सॉस आणि रेड चिली सॉस। मी इथे 4 अंडी उकडून घेतलेली आहेत। आता आपण मॅरिनेशनसाठी 2 ते 4 चमचे कॉर्नफ्लॉवरचे पीठ घेऊयात। त्यात थोडीशी हळद टाकूया आणि चवीपुरते मीठ। इथे मी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे। आलं लसूण ओली कोथिंबीर व मिरची याची ही पेस्ट आहे। थोडेसे पाणी घालून याची पेस्ट तयार करूया। आपण आता ही अंडी या पिठामध्ये मॅरिनेशन करण्यासाठी 2 मिनिटं ठेवूयात। मी इथे पॅन गरम करून घेतलेला आहे व 5 ते 6 चमचे तेल टाकूयात। त्यात आपण अंडी मॅरिनेशन करून घेतलेली आहेत पीठ आणि मसाला लावून, ती आपण आता त्यात फ्राय करूयात। अंडी आपण 2 ते 3 मिनिटं फ्राय करण्यासाठी ठेवायची आहेत व दोन्ही बाजू चांगल्या भाजल्या की त्या काढायच्या। अंडी छान फ्राय झालेली आहेत। आता आपण ग्रेव्हीची तयारी करूयात। ग्रेव्हीसाठी मी इथे 2 ते 3 चमचे आलं लसूण पेस्ट घेतली आहे। आलं लसूण पेस्ट ब्राऊन झाली की आपण त्यात सॉस टाकून घ्यायचे। ग्रीन चिली सॉस, सोया सॉस आणि रेड चिली सॉस। सॉस टाकताना हे ग्रेव्हीच्या अंदाजानुसार टाकायचे आहेत, कमी जास्त प्रमाणात। त्यानंतर मी इथे बारीक कापलेला कांदा घातला आहे। कांदा आपण 2 ते 3 मिनिटं छान परतून घ्यायचा। कांदा छान मऊ झाला की आपण त्यात टोमॅटो घालणार आहोत। मी इथे 2 बारीक टोमॅटो कापून ठेवलेले आहेत, ते घालत आहे। टोमॅटो छान मऊ झाले की आपण शिमला मिरची कापलेली आहे ती घालून घेऊयात। थोडीशी ओली कोथिंबीर टाकूया। कांदा, टोमॅटो व शिमला मिरची छान शिजण्यासाठी आपण इथे एक वाफ काढून घेऊयात। हे छान आता मऊ झालेले आहे, पाहू शकता। एक अर्धा चमचा हळद टाकूयात व लाल तिखट ही तुमच्या ग्रेव्हीच्या अंदाजानुसारच घालायची आहे। मी इथे 3 ते 4 चमचे लाल तिखट घेतले आहे। लाल तिखट घातल्यानंतर आपण त्याची एक वाफ काढायची आहे, त्यामुळे त्याला तेल छान सुटते। आपण आता इथे कॉर्नफ्लॉवरच्या पिठात पाणी घालून ठेवलेले होते, ते मिश्रण यात घालूयात व थोडेसे पाणी टाकून ग्रेव्ही तयार करूयात। ही ग्रेव्ही तुम्ही पातळ किंवा जाड तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही करू शकता। आता चवीनुसार थोडेसे मीठ टाकूयात।
ग्रेव्ही जर तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवरचे पीठ आणि पाणी जास्त घेऊ शकता. आपण आता यात फ्राय केलेली अंडी टाकून घेऊयात. आणि 2 मिनिट झाकण ठेवून वाफ काढूयात. इथे आपली अंड्याची ग्रेव्ही तयार झालेली आहे. गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर टाकूयात. आजची आपली एग्ज चिली कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.